कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। हॅलो, गणपती निमित्त शिवाजी धावडे याने आमच्या मंडळाला निमंत्रित केलं, आम्ही धन्यवाद देतो। महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती गणरायाला वंदन करून माझ्या जमलेल्या रसिक बांधवांना मानाचा मुजरा करतो। श्री सिद्धिविनायक राजमंडळ राजेलवाडी आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत। जय हिंद, जय महाराष्ट्र। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्रावण सरला भाद्रपदाला, श्रावण सरला भाद्रपदाला, आनंदी मन हे होऊ दे, होऊ दे, होऊ दे, होऊ दे। गणरायाचे दर्शन आम्हाला देऊ दे, गणरायाचे दर्शन आम्हाला देऊ दे।
Thank you.